तर असं मी डॉक्टरकडे गेली आहे आणि बघा नंबर लावला. इथे आमचे फॅमिली डॉक्टर आहेत, तर इथे जास्त शूट करायला चांगलं नव्हतं वाटत कारण पेशंट वगैरे होते. तर मी बसले होते, नंबर लावला होता आणि निष्ठाला मग नंतर म्हटलं यांना तुम्ही घेऊन या, कारण तिथे पेशंट्स असतात तर जास्त वेळ मुलांना ठेवणं चांगलं नाही आहे. तर त्यामुळे मी नंबर लावला आणि नंतर मी हे निष्ठाला घेऊन आले. तिला पण दाखवून दिलं, तिला पण 2 दिवसापासून बरं नव्हतं वाटत. मग आल्यानंतर आम्ही असं मस्त वाफ घेतली. सगळ्यात बेस्ट उपाय हा प्लेन पाण्याची वाफ घ्यायची. छान आपलं सर्दीने डोकं वगैरे धरतं, त्याने खूप मस्त वाटतं. तर दिवसातून 3-1 वेळा तरी वाफ घेतली. हिचं बघा व्यवस्थित घे वाफ कमीने टाइमपास जास्त. एकदम जवळ नको जाऊस ना. एक एक सेकंदाला काढतेस, कशी वाफ येईल तुला. हाय फ्रेंड्स, नमस्कार. नॅचरल स्पार्कमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. हो, माझ्या टायटलमध्ये तुम्ही वाचलंच असेल, सगळे आजारी पडलो. ॲक्च्युली निष्ठाला, तुम्हाला माहिती आहे निष्ठाला बरं नव्हतं. मग निष्ठाला बरं नव्हतं आणि हे जे व्हायरल इन्फेक्शन सध्या जे आलेत ना, ते खरंच खूप म्हणजे लगेच पसरतात पटकन. घरात एकाला झालं तर लगेच दुसऱ्याला पण होतं. तर तसंच मला पण मग थोडंसं त्याचा व्हायरलचा परिणाम झाला, मिस्टरांना पण झाला. ते डॉक्टरकडे जाऊन आले, आम्ही पण आज दोघी जाऊन आलो. तर तुम्ही पण, आता ही सर्दी खोकल्याची साथ खूप आली आहे, तर जरासं पण बरं नाही वाटलं तर लगेच तुमच्या फॅमिली डॉक्टरकडे जाऊन या. आणि आजार एवढाच असतो, त्याला एवढं आपण करायचं नाहीये. आजाराला आपण फाईट करायचे. आता तर आपण चांगले ट्रेन झालोय ह्या आजाराला ट्रीट करण्यासाठी. तर आजार पण आलं तर अंगावर काढू नका. तर आज मी तुम्हाला आजीच्या बटव्यातून बोलतात, तर मी आईच्या बटव्यातून तुम्हाला एक काहीतरी गोष्ट करून दाखवणार आहे. ती म्हणजे काढा. स्पेशल काढा हा खूप इफेक्टिव्ह काढा आहे. माझी आई नेहमी बनवायची जेव्हा पण सर्दी वगैरे झालं. आता आपण लगेच डॉक्टरकडे पळतो, पण पूर्वी लोक असे या काढ्यांच्या आधारावरती खूप चांगले चांगले सर्दी खोकले बरे केलेत त्यांनी. तर हा काढा आपण घ्यायचा. याच्याने खरंच खूप आपली इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग होते. प्लस सर्दी खोकला जे पण असेल लगेच छूमंतर लगेच पळून जातो. आणि लहान मुलांसाठी तर खूप उपयुक्त आहे, कारण लहान मुलांना यातून तुम्ही थोडेसे 2-3 चमचे जरी दिवसातून देत राहिले तरी खूप परिणामकारक हा काढा आहे. आपल्या मेडिसिनने कसं कोणाला साईड इफेक्ट्स होतात, त्रास होतो, तर हा आयुर्वेद घरच्या घरी खूप छान काढा आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. मी तुम्हाला दाखवते आता की त्याचे कसं बनवायचं, त्याचे इन्ग्रेडियंट्स काय मी तुम्हाला दाखवते. चला. तर काढ्यासाठी मी 3 ते 4 ग्लास पाणी घेतलं आहे आणि ही अळशी घेतली अर्धा चमचा, 2 चमचा ओवा घेतलेत, हे लवंग घेतलेत 5-6, काळ्या मिरी घेतल्यात 5-6, चहाची पात घेतली आहे फ्रेश, अद्रक असं क्रश करून घेतलं आहे, तीळ घेतलेत अर्धा चमचा आणि लसूण घेतलं. आता हे 3 माणसांच्या हिशोबाने मी हे सगळे इन्ग्रेडियंट्स घेतलेत. अळशी कमी घ्या. हे फ्रेश तुळशीचे पानं घेतलेत, तुळशीचे पानं जास्त घेतले तरी चालतील. आणि हे हळदीचं पान मी घेतलं आहे, हे पण खूप औषधी आहे. तर काढा आपल्याला अर्धा झाला पाहिजे, तर त्यानुसार हे बघा. आता असं मी गॅस ऑन केला आहे आणि या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये टाकते. तुम्ही आणखीनही यामध्ये काही ॲड करू शकता, धने ॲड करू शकता, यामध्ये तुम्हाला जे काही आणखीन चांगलं वाटतं ते ॲड करू शकता तुम्ही. हा काढा खूप छान आहे, खूप मस्त बनतो आणि सर्दी लगेच कमी होते ह्याने. तर हे सगळे इन्ग्रेडियंट्स असे घालून द्यायचे त्याच्यामध्ये मस्त आणि उकळवू द्यायचे छान काढ्याला. अशा प्रकारच्या कापूरदाणी ठेवत जा, किंवा नॉर्मल आपण जसं जाळतो कापूर तसं पण जाळत जा सकाळ संध्याकाळ घरामध्ये. जेव्हा पण सर्दी खोकल्याची साथ येते किंवा घरात काही आजार पण जरी आलं, किंवा रोजच मी तर सकाळ संध्याकाळ कापूर जाते घरामध्ये. त्यामुळे कसं आहे की घरामधलं जे वातावरण आहे ते छान होतं, प्रसन्न वातावरण होतं, पॉझिटिव्ह होतं. प्लस घरामध्ये जे पण बॅक्टेरिया असतात ते मरून जातात. तर त्यामुळे असा कापूर छान आहे. आणि यामध्ये भीमसेन कापूर पण येतो, तो तुम्ही नक्की आणा. तो खूप इफेक्टिव्ह आहे भीमसेन कापूर, त्याने खूप फरक पडतो. हे बघा आपला काढा असा उकळतोय छान, मस्त इतका छान स्मेल येतोय ना. तुम्ही करून बघा, तुम्हाला पण अनुभव येईल. खूप छान स्मेल येतोय तुळशीच्या पानांचा, हळदीच्या पानाचा आणि चहाच्या पत्तीचा. खूप मस्त स्मेल येतोय. याच्यामध्ये फक्त एक गोष्ट राहिली आहे टाकायची,
ती म्हणजे गूळ. तर जेव्हा काढा तयार होईल तर त्यामध्ये गूळ टाकायचं. आपण आधीच गूळ नाही टाकायचं आहे त्यामध्ये. जेव्हा काढा रेडी होईल आपला, रेडी कसा होतोय बघा, याचा कलर हळूहळू असा बदलत जातोय बघा काढ्याचा. गडद रंग येत जातो ना, तेव्हा समजायचं की आपला काढा रेडी आहे. अजून थोडा वेळ लागेल याला होण्यासाठी. छान कमी गॅसवरती छान उकळू द्यायचं आहे काढा मस्त, आणि थोडा कोमट गरमच प्यायला द्यायचं आहे. तुम्ही हा एकदा बनवून सकाळी बनवून संध्याकाळपर्यंत सुद्धा पिऊ शकतात. असं काही नाही आहे की आपण हा लगेचच प्यायला पाहिजे. दिवसभर जरी ठेवला काढा तरी छान राहतो. आता हा काढा आपला परफेक्ट रेडी झाला आहे. जवळपास 15 ते 20 मिनटं मी याला उकळवलं आहे. याला तुम्ही कलर बघू शकता किती गाढ कलर आला याला आता, छान गडद. तर ह्याला आता ह्यामध्ये मी गूळ पण टाकला, 2 चमचे मी तो ऑर्गॅनिक गूळ टाकला आहे. तुम्ही साधा कुठलाही गूळ वापरू शकता यामध्ये. आणि आता छान झाल्यानंतर ह्याला गॅस बंद करून थोडा वेळ झाकण ठेवून द्यायचं आहे. जेवढा तो छान मुरेल काढा तेवढा तो काढा छान लागेल. आणि तुम्ही नक्की ट्राय करा. खरंच सर्दी खोकल्यासाठी खूप एकदम बेनिफिशियल काढा आहे. जाऊ दे ना. हे बघा निष्ठा इथे मस्त काढा पिते. कसं झालाय काढा? मस्त आहे. आवडतो ना तुला? बरं वाटतं ना, घशाला पण शेक मिळतोय. नाही निष्ठा लहानपणापासून हा काढा पिते ना, तिला खूप आवडतो. पण तुम्ही असा बनवून बघा, खरंच काढा हा खूप चांगला आहे मुलांसाठी, मुलांच्या हेल्थसाठी. सगळा संपवा. ऑलमोस्ट संपला. व्हेरी गुड, गुड गर्ल. सगळीकडे सर्दी खोकल्याच्या साथी चालू आहेत. तर प्लीज अंगावर काढू नका, लगेच उपचार करा त्यावरती. आणि हा काढा तुम्ही ट्राय करा आणि मला नक्की सांगा कमेंटमध्ये की हा काढा कसा वाटला तुम्हाला. हा खूप छान इफेक्टिव्ह काढा आहे, नक्की ट्राय करा तुम्ही. तर आज हा असा छोटासाच ब्लॉग होता. नंतर भेटू नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.